नेत्रावती एक्सप्रेस is arriving shortly on platform number 2. कृपया लक्ष द्या. तिरुवनंतपुरम वरून येणारी लोकमान्य टिळक टर्मिनस ला जाणारी 0634 तिरुवनंतपुरम लोकमान्य टिळक टर्मिनस नेत्रावती एक्सप्रेस या गाडीवर डबे या क्रमांकावर आहेत. RRM 2 पट्टा. आली का आपली ट्रेन? आता आपली ट्रेन येते. आता कुठे उभी आहे तू? रत्नागिरी स्टेशनला. घरातून बाहेर पडताना पाऊस किती आला, भिजलो आपण सगळी. मम्मीने चेंज पण केली कपडे. हां, कपडे चेंज केले, मग वरती स्टेशनला गेली नाही. मासवरती का ही आली गाडी? ही बाई गाडी आली बघ, नेत्रावती एक्सप्रेस. आपण एकदम पाठी बसायचं ना, स्लीपर डब्बा झोपून, पण नॉन एसी चालेल. हवा येते ना. सीट नंबर 3840 38 40 कुठे तुझी? वर चिपळूण पाणी बॉटल. चिपळूणला हॉल्ट. हां, चिपळूणला आहे ना. चिपळूण नंतर डायरेक्ट हेड, नंतर पनवेल ठाणा. पनवेल ठाणा. इथे खूप उशीर थांबली ना. 15 मिनटं. कितने का है? 20 बड़ा मीठा लस्सी. पाहिजे का?
छान आहे ना. हा एक द्या ना. कोणते पण 50ला 3. डॉल सोडून तिथून खाली करून 50ला 3 कोणते आहे का? सिंगल सिंगल घेतला का? हा बघा हा एक द्या. हा ताईला. हा काजलला. हा एक द्या. दोनों में हां एक मला घेतो. हा माझा. हा काजलला. हा ताईला. ताईला डोरेमॉन आवडतात ना. छान आहेत ना. इकडे सर्व फेरीवाले येतात. होय बरोबर डब्याच्या इकडे बसली आहे. पनवेल पनवेल. आज खूप उशीर गाडीत लागला ना. कोणतं स्टेशन आला? चला ठाणे स्टेशन आला. इकडे कोणत्या स्टेशनला आली? आता ठाणे स्टेशनला आले. टायमावर पोहोचली ना गाडी? हो 4 वाजले 4. बरोबर 4 वाजले. आता इथून आपण कांजूरमार्गला उतरायचं. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी ही लोकल आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक 4 ही लोकल 4:09 छत्रपती शिवाजी महाराज ट्रेन आली बघ. टर्मिनस जाने वाली. दे बॅग दे बॅग.
जातमध्ये बस पहिली बस मग बॅग घे ना. ओके चलो. इकडून आपलं घर फक्त 10 मिनटं लांब आहे ना. हो पण बॅग असल्यामुळे कसं वजन होतं ना. वजन होतो ना. आणि पाऊस आला तर पाऊस आला की अजून भिजणार, मग सर्व कपडे भिजून जाणार. येताना भिजलो ना आपण रत्नागिरीला. खाली प्लेटमध्ये आहे बघ. कुठे झोपली आहे?